भाजपानं मध्य प्रदेशात ऑपरेशन लोटस राबवण्यास सुरुवात केली आहे, त्यामुळे काँग्रेसचं कमलनाथ सरकार अडचणीत सापडलंय. मध्य प्रदेशात सत्ता स्थापनेसाठी किती संख्याबळाची आवश्यकता आहे आणि त्याकरिता भाजप काँग्रेसकडे किती संख्या आहे, जाणून घेऊयात या रिपोर्टच्या माध्यमातून. मध्य प्रदेशातील कमलनाथ सरकार धोक्यात असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे. काँग्रेस आणि त्यांच्या मित्रपक्षांच्या 8 आमदारांना भाजपनं बळजबरीनं गुडगावच्या एका हॉटेलवर ठेवल्याचा दावा काँग्रेसनं केला आहे. या 8 आमदारांमध्ये 4 काँग्रेसचे आहेत तर समाजवादी पक्षाचा 1 आणि बसपाचा 1 आमदार आहे. शिवाय या 2 अपक्ष आमदारांचाही समावेश आहे. या सर्व आमदारांनी कमलनाथ यांच्या नेतृत्वाखालील काँग्रेस सरकारला पाठिंबा दिला आहे. 2018 मध्य प्रदेशमध्ये विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. यात पक्षीय संख्याबळ कसं होतं ते एकदा पाहूयात. काँग्रेस 114 जागा, भाजपा 109, बसपा 2, सपा 1, अपक्ष 4 अशा जागा मिळाल्या होत्या. मध्य प्रदेशात काँग्रेसनं अपक्ष मित्रपक्षांच्या मदतीनं आपला गड कायम राखला. त्यानंतरही भाजपनं वर्चस्वाचं राजकारण सुरूच ठेवलं. गेल्या वर्षी मध्य प्रदेशचे विरोधी पक्षनेते आणि भाजपचे नेते गोपाल भार्गव यांनी विधानसभेत पक्षनेतृत्वानं इशारा करताच कमलनाथ सरकार 24 तासात कोसळेल असा दावा केला होता. त्यांच्या या दाव्यानंतर विधानसभेत क्रिमिनल लॉवर मतदान घेण्यात आलं. हे विधेयक म्हणजे कमलनाथ सरकारसाठी अग्निपरीक्षा होती. गुन्हेगारी कायद्यासंदर्भात विधेयकावर मतदान. कमलनाथ सरकारच्या बाजूने 122 आमदारांनी मतदान केलं. यात काँग्रेसला बहुमतापेक्षा 7 मतं अधिक मिळाली होती. भाजपच्याही 2 आमदारांनी काँग्रेसच्या पारड्यात मत टाकलं. काँग्रेसनं या विधेयक मतदानातून आपलं सरकार मजबूत असल्याचं दाखवून दिलं. परंतु त्यानंतरही मित्रपक्ष काँग्रेसवर नाराज असल्याच्या चर्चा सुरू होत्या. त्याचा फायदा आता भाजपनं उचललाय. भाजप सरकार स्थापन करणार का? मध्य प्रदेश विधानसभेत 230 जागा आहेत, त्यातील 2 रिक्त आहेत. सध्या 228 संख्याबळ असलेल्या विधानसभेत बहुमतासाठी 115 जागांची आवश्यकता आहे. सध्या काँग्रेसकडे त्यांच्या पक्षाचे 114 आमदार आहेत तर भाजपकडे 107 आमदार आहेत. सत्ता स्थापनेसाठी भाजपला आणखी 8 आमदारांची आवश्यकता आहे. काँग्रेसच्या आरोपानुसार सपा बसपासह अपक्ष असे 8 आमदार भाजपच्या ताब्यात आहेत, त्यामुळे सत्ता स्थापनेच्या दाव्यासाठी भाजपकडे सध्या पुरेसं संख्याबळ आहे असं गृहीत धरता येईल. मध्य प्रदेशात भाजपनं लोटस ऑपरेशन सुरू केल्यानं काँग्रेस समोर मोठी अडचण निर्माण झाली आहे. काँग्रेसचे नेते सध्या सर्व काही आलबेल असल्याचं सांगतायत, परंतु आकडेवारी आणि आमदारांची फोडाफोडी कायम राहिल्यास मध्य प्रदेशात वेगळं चित्र पाहायला मिळण्याची शक्यता आहे. राहुल जोशीसह ब्युरो रिपोर्ट, AM News.